नमस्कार. इयत्ता 8वी या वर्गामध्ये आपण शिष्यवृत्ती परीक्षा संदर्भात बुद्धिमत्ता चाचणी या विषयाअंतर्गत तर्क व अनुमाने या घटकावर घनाकृती ठोकळे भाग 1 आज आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात आपण घनाकृती ठोकळे भाग 1. यासाठी आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी काही गोष्टी आहेत. या प्रश्न प्रकारात शेजारी शेजारी तसेच एकावर एक घन किंवा ठोकळे ठेवून तयार होणारी रचना दिलेली असते. जसे की या आकृतीमध्ये पाहूयात, एकावर एक ठोकळे ठेवून आपल्याला एक ठिकाणी रचना झालेली आहे. यामध्ये घनाच्या पुढील बाजूच्या मागे सुद्धा घनाची रांग असू शकते. जसे की या आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे एका समोरासमोर आणि त्याच्या पाठीमागे सुद्धा घनाची रांग असू शकते. प्रश्न प्रकारामध्ये आपल्याला उभे, आडवे, तळाचे, पाठीमागचे घन मोजून त्यांची संख्या आपल्याला या ठिकाणी ठरवावी लागते. पुढील लक्षात ठेवायचा मुद्दा म्हणजे ठोकळ्यांच्या समोरची रांग आणि मागची रांग अशा दोन रांगा असताना समोर जितके ठोकळे दिसतात तितकेच मागेही असतात. अशा वेळी आपल्याला समोर दिसणाऱ्या ठोकळ्यांच्या संख्येची दुप्पट केल्यावर एकूण ठोकळे आपल्याला कळतात. चला तर मग आपण पाहूयात नमुना प्रश्न क्रमांक 1. त्या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत किती ठोकळे आहेत. या ठिकाणी एक आकृती आहे आणि या आकृतीमध्ये आपल्याला एकूण ठोकळे किती आहेत ते काढायचे आहेत. त्याचे पर्याय या ठिकाणी आहेत 1, 18, 2, 16, 3, 20, 4, 14. जर आपण पाहिलं तर ए या आडव्या रांगेमध्ये 7 ठोकळे आहेत, बी या आडव्या रांगेमध्ये 5 ठोकळे आहेत, सी या आडव्या रांगेमध्ये 3 ठोकळे आहेत आणि डी या आडव्या रांगेमध्ये 1 ठोकळा आहे. या सर्व याची बेरीज जर केली आपण तर ती आपली सर्व बेरीज 16 एवढी होते. म्हणून आपला पर्याय क्रमांक 2 16 हे उत्तर आहे. पुढील प्रश्न पाहूयात. याच आकृतीमध्ये ए आडव्या रांगेतील गुणिले सी या आडव्या रांगेतील ठोकळे यांचं उत्तर किती आहे. चला तर आपण आकृती पाहूयात. या आकृतीमध्ये जर पर्यायाचा विचार जर केला तर पर्याय आपल्या या ठिकाणी दिलेले आहेत 1, 21, 2, 10, 3, 25, 4, 12. तर चला या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ए या रांगेमध्ये 7 ठोकळे आहेत, सी या रांगेमध्ये 3 ठोकळे आहेत. 7 गुणिले 3 म्हणजेच 21, म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 1 21 हे उत्तर आहे. चला तर पाहूयात आता पुढील प्रश्न, नमुना प्रश्न क्रमांक 3. सोबतच्या आकृतीत किती घन आहेत. या ठिकाणी आपल्याला एक आकृती दिलेली आहे आणि या आकृतीमध्ये आपल्याला घनसंख्या काढायची आहे. आपण मागे पाहिल्याप्रमाणे ही आकृती आहे. या आकृतीमध्ये समोर जेवढे ठोकळे आहेत तेवढेच पाठीमागे सुद्धा ठोकळे आहेत. त्याचे पर्याय पाहूयात आपण 1, 22, 2, 24, 3, 16 आणि 4, 32. आता या ठिकाणी जर आपण आकृतीचं निरीक्षण केलं तर समोर 16 ठोकळे आहेत आणि पाठीमागे सुद्धा 16 ठोकळे आहेत. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 32. चला आता नमुना प्रश्न क्रमांक 4. सोबतच्या आकृतीत वरून तिसऱ्या रांगेत एकूण किती घन आहेत. या आकृतीमध्ये आपल्याला वरून तिसऱ्या रांगेमध्ये किती घन आहेत हे काढायचे आहेत. त्याचे पर्याय दिलेले आहेत 1, 10, 2, 5, 3, 12 आणि 4, 16. या ठिकाणी आपली तिसरी जी रांग जी आहे ती या ठिकाणी आपण बाणाने दाखवलेली आहे आणि या तिसऱ्या रांगेत जर विचार केला आपण तर या पद्धतीने पाहूयात. समोर 5 आणि पाठीमागं 5 असे एकूण 10 ठोकळे आहेत. म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक 1 10 हे आहे. आता पाहूयात नमुना प्रश्न क्रमांक 5. सोबतच्या आकृतीत जमिनीलगत असणाऱ्या ठोकळ्यांची संख्या किती. आता या ठिकाणी आपल्याला एक आकृती दिलेली आहे. एकावर एक घन ठेवून या ठिकाणी एक रचना तयार झालेली आहे. त्यात आपल्याला जमिनीलगत असणाऱ्या ठोकळ्यांची संख्या काढायची आहे. त्यासाठी आपण पाहूयात. पर्याय क्रमांक आहेत 1, 6, 2, 7, 3, 8, 4, 9. आपण जर खालच्या ठोकळ्यांना नंबर दिला 1, 2, 3, 4, 5, 6 आणि हा 7, म्हणजे जमिनीलगत एका रांगेत 7 ठोकळे आहेत आणि पुढे आलेला हा एक ठोकळा, म्हणजेच एकूण असे आपले 8 ठोकळे आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 3 आपलं 8 हे उत्तर आहे. सरावासाठी आपल्याला आता प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत एकूण घनाकृतींची एकूण संख्या किती. चला तर पाहूयात.
ही आकृती आहे आणि या आकृतीमध्ये आपल्याला एकूण घन किती आहेत ते काढायचे आहेत. त्याचे पर्याय आहेत 1, 12, 2, 10, 3, 18, 4, 24. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सरावासाठी हा प्रश्न आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. धन्यवाद.